नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण भिजवलेली लाल चवळीची भाजी कशी बनवायची हे बघूया। हे बघा, आपण इथे चवळी रात्रभर अशी भिजवून घेतलेली आहे, छान भिजलेली आहे। चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया। इथे आपलं 1 चमचा तेल छान गरम झालेले आहे, त्यामध्ये आपण जिरं टाकूया फोडणीला। मीडियम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलाय, तो टाकूया। परतवून घेऊया। कांदा नरम होईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे। एक 2 मिनिटं आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे। कांदा आपला छान नरम झालेला आहे, त्यामध्ये आपण भिजवलेली चवळी टाकूया। छान मिक्स करूया। आपण मसाले टाकून घेऊया। पाव चमचा हळद टाकूया, 1 चमचा मालवणी मसाला, धणा पावडर टाकूया अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला टाकूया, चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया। आणि छान एकजीव करूया। अगदी झटपट होते ही रेसिपी आणि छान लागते। या प्रकारे तुम्ही नक्की बनवून बघा। आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा। हे बघा, मसाले छान मिक्स झालेले आहे। आता आपण त्यामध्ये मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो टाकूया। परतवून घेऊया। आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं आहे, ह्यावरती आपण एक झाकण ठेवूया आणि झाकणावरती आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे 4-5 मिनिटं। आपली 5 मिनिटं झालेली आहे, आपण झाकण उघडूया। परतून घेऊया। हे बघा, छान चवळी झालेली आहे आपली। आपण चेक करूया चवळी शिजले का। हे बघा, छान शिजलेली आहे। आता आपण गॅस बंद करूया। आजची आपली रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।